तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत जे फेसबुकला, इंस्टाग्रामला वगैरे जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस वगैरे ज्या टाईपमध्ये डिझाईन चालू आहेत ट्रेंडिंगला, त्या टाईपमधली डिझाईन कशी बनवायची ही मी आता आपल्याला शिकवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण एक पेज घेऊ, Ctrl+N दाबून. त्याची मी आता विड्थ घेतली आहे 5 आणि हाईट घेतली आहे 7 आणि त्याचं रेझोल्यूशन ठेवलं आहे 300. ओके प्रेस केलं, पेज आलं आपलं. आता हे आहे आपलं पेज. नॉर्मली कधी पण पेज घेताना आपलं रेझोल्यूशन हवं आहे 200 ते 300. 200च्या खाली मोस्टली ठेवायचंच नाही रेझोल्यूशन. त्या टायमिंगला डिझाईनची साईज खूपच मोठी असेल, म्हणजे खूप मोठी असेल, त्या टायमिंगला मोस्टली 200च्या किंवा 150च्या खाली ठेवायचं रेझोल्यूशन. नाहीतर 300 किंवा 350च्या वरतीच ठेवायचं रेझोल्यूशन. 300 नाहीतर 350. मी तर तुम्हाला 300च रेकॉनाइज करेन तुम्हाला. आणि मी या ठिकाणी काही बॅकग्राऊंड्स घेतलेले आहेत, फोटोज वगैरे, की ज्या मी आता यूज करणार आहे याने आपल्या डिझाईनमध्ये. श्रीरामांचा फोटो घेऊ सगळ्यात आधी आपण. सध्या मी ठेवतोय फक्त, कारण नंतर आपल्याला ॲडजस्ट करायचा तो फोटो प्रॉपर. त्यानंतर बॅकग्राऊंड बनवायची. बॅकग्राऊंडसाठी मी घेतोय आज काय तसा हवा आहे तसा ॲडजस्ट करतोय मी. आता या स्कायला कोणती पण इमेज जर घेतली, आपल्याला जर तिला लहान मोठी करायचे तर कोणत्याही त्यांच्या कोपऱ्यामध्ये जायचं. त्या टायमिंगला हे चिन्ह येईल, हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह आलं त्या टायमिंगला शिफ्ट आणि अल्ट एकाच टायमिंगला दाबायचं आणि ती इमेज मोठी करायची लेफ्ट क्लिक दाबून. आता मी एवढी ठेवली आहे. आता मला ह्याच्यामध्ये जायचं आहे आणि ह्याला इरेज करायचं आहे. नॉर्मली बरे डिझायनर काय करतात की इरेजर वापरतात सरळ, पण जर मला जरा काहीतरी एक्स्ट्रा जास्तच इरेज झालं आहे असं वाटत असेल तर त्या टायमिंगला मग ते रिकवर करता येत नाही. मग त्या टायमिंगला आपल्याला Ctrl+Z दाबत बसावं लागतं. तर त्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो की मास्किंग म्हणून इथं ॲड मास्क लेअर म्हणून एक इथं ऑप्शन आहे, तिथं तुम्ही जायचं आणि ती मास्किंग आहे ते लेअर काढायची तिथे आणि त्याचे मग इथं जायचं, ब्रश टूल घ्यायचा. ह्याच्याने काय होतं, जर तुम्ही व्हाईट कलर घेतला तर तुमचं रिकवर होईल आणि ब्लॅक कलरनी इरेज होईल. आता समजा इथं जर जास्तच इरेज झालं आहे माझ्याकडनं आणि मला तर रिकवर करायचं आहे, तर मी व्हाईट कलर घेऊन परत ते रिकवर करू शकतो. फक्त तुम्ही ह्या लेअरवरती हवा आहेत. ही जी लेअर आहे ना मास्किंगची आपली, त्या लेअरवरती हवा आहे तुम्ही. तर मी एवढं ठेवतो इथं बॅकग्राऊंडला इमेज. ह्या सगळ्या इंटरनेटवरून घेतलेल्या इमेजेस मी, त्याची तुम्हाला मी PSD फाईल पण देणार आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये. या लेअरला खाली टाकायचं. आता मी ह्याला जरा प्रॉपर मर्ज करण्यासाठी थोडासा ब्लर इफेक्ट देतो. ही जी आपली लेअर आहे वरची, त्या लेअरला फिल्टरमध्ये गेलो, ब्लरमध्ये गेलो, गुस्सेन ब्लरमध्ये गेलो, थोडासा ब्लर इफेक्ट दिला. श्रीरामांच्या फोटोला ॲडजस्ट केलं. इथं मी कॅमेरा ओपन करतो फोटो ॲडजस्टमेंटसाठी. थोडासा एक्सपोजर वाढवतो आणि त्या फोटोचं टेम्परेचर थोडंसं वाढवतो, थोडी क्लिअरिटी, आणि ब्लॅक थोडासा कमी करतो. सॅच्युरेशन हवं आहे तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. यानंतर आपल्याला टायटल टाकायचं आहे, जे टायटल मी ऑलरेडी टाईप करून ठेवलेलं आहे. ते टायटल मी इथं घेऊन या ठिकाणी येऊन ड्रॅग करायचं इथं. आता तुम्ही म्हणता नाही टायटल कसं बनवलं आहे तू, तर मी तुम्हाला करून दाखवतो. हे मी टाईप केलेलं आहे ऑलरेडी, पण याला जो आतमधला इफेक्ट दिला होता मी तो एकदम सिम्पल आहे. तर इथे जायचं तुम्ही आणि एक मोकळी लेअर घ्यायची. मोकळी लेअर आली इथं, मग दोन्ही लेअरच्या मध्ये जायचं आणि अल्ट दाबायचं. या टायमिंगला तुम्ही दोन्ही लेअरच्या मध्ये जाता तर काही येणार नाही. जर तुम्ही
तर तसं असं केला तर तुम्ही काय येणार आहे. पण जर तुम्ही अल्ट दाबला 2 इंचच्यामध्ये गेलं की आणि लेफ्ट क्लिक करायचं, इथं हे जे चिन्ह आलं की म्हणजे ह्या लेअरवरती जे तुम्ही काम करणार ते फक्त आणि फक्त ह्या लेअरच्या आतमध्ये जाणार. ब्रश टूल घेतो मी, थोडासा लहान करतो तो आणि इथलाच एखादा कलर उचलतो. कलर उचलण्याचा शॉर्टकट आहे बघा, अल्ट दाबायचा. ब्रश टूल घेतल्यानंतर कोणत्याही ठिकाणी द्यायचं आणि तुम्हाला हवा तिथला कलर घ्यायचा. आणि जर तिथला हवा नसेल तुम्हाला, जर तो कलर इथं नसेल आणि जर तुम्हाला दुसरीकडनं घ्यायचा असेल तर तुम्ही इथं पण जाऊ शकता आणि इथं हवा आहे तो कलर सर्च करू शकता. तर मी इथला एक कलर घेतो आणि इथं स्प्रेड करतो. आणि या लेअरवरती जातो मी आता आणि एफेक्ट्समध्ये जाऊन ड्रॉप शॅडो, म्हणजे थोडासा इफेक्ट होईल. म्हणजे एक मूवी पोस्टर टाईप जे टायटलला वाटतं बघा त्या टाईपमध्ये. थोडीशी त्याची ओपेसिटी कमी, डिस्टन्स वाढवतो मी. खालचं टायटल मी इथनं आता ट्रॅक करतो. आणि यानंतर ह्या लेअरच्या वरती एक लेअर बनवतो मी, मोकळीवाली लेअर, जी मी तुम्हाला इथनं बनवायची ते सांगितलं होतं. ब्रश टूलवर गेलो मी, इथला एक कलर उचलला, त्या कलरमध्ये गेलो आणि त्याचाच एक डार्क कलर घेतला आणि इथं स्प्रेड केला, जेणेकरून एक प्रॉपर फिनिशिंग वाटली पाहिजे डिझाईनला. त्या अनुषंगाने मी घेतला आहे कलर. एक लेन्स इफेक्ट, लेन्स घेतो मी इथनं, लेन्स फ्लेअर, लेन्स इथे टाकतो, थोडीशी लहान करायची लेन्स. तुम्हाला कोणती इमेज लहान मोठी करायचं शॉर्टकट सांगितलेलं आहे मी. कोणत्याही इमेजच्या कोपऱ्यामध्ये जायचं आणि शिफ्ट आणि अल्ट एका टायमिंगला दाबायचं आणि लेफ्ट क्लिक दाबून तुम्हाला हवं तसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. आता मी ह्याची एवढी ओपेसिटी ठेवली, थोडीशी कमी करतो मी. आता ह्या लेअरची मला अजून एक डुप्लिकेट लेअर बनवायची. ही जी लाईट टाकली आहे मी लेन्स फ्लेअर, हिची मला अजून एक डुप्लिकेट लेअर बनवायची. तर त्यासाठी एक शॉर्टकट आहे, त्या लेअरवरती सगळ्यात आधी जावं तुम्ही आणि कंट्रोल जे दाबा, म्हणजे त्याची अजून एक डुप्लिकेट लेअर बनते. त्याला मोठं करा. आता मी माझ्या ह्याच्यानुसार त्याला त्या डिझाईनला मोठी केली. आणि जर तिचीसुद्धा तुम्हाला एक मोठी डुप्लिकेट लेअर बनवायची, कंट्रोल जे दाबून अजून एक लेअर बनवली मी. आणि आता शेवटी राहिलं कलर करेक्शन. आपलं कलर करेक्शन करायचं. आणि हे बघा, ह्या साईडला एक आयफेल टावर दिसतोय पॅरिसचा, तो मला रिमूव्ह करायचा आहे. तर मी रिमूव्ह करण्यापेक्षा मुस्तेन ब्लर मारतो, म्हणजे तो ओळखून सुद्धा येणार. असं सगळ्यात शेवटी आपल्याला कलर करेक्शन करायचं. कर्वमध्ये मी जातो, थोडीशी ब्राईटनेस कंट्रोल करतो आणि तेच जे मास्किंगला आपण वापरत होतो. व्हाईट कलर घेतो मी, ब्लॅक कलर घेतो आणि इथे स्प्रेड करतो. थोडासा व्हायब्रन्स वाढवतो. आणि इथं गेलो, रेक्टँगल टूलला गेलो की मी इथं एक बॉक्स घेतो. इथे जाऊन असा कलर मी व्हाईट देतो. 0.5 साईज घेतो. कंट्रोल जे दाबून डुप्लिकेट लेअर, जी वरची डुप्लिकेट लेअर आहे तिला थोडंसं मी करू देतो आणि या दोन्ही लेअर सिलेक्ट करतो मी आता. तर दोन्ही कोणत्याही लेअर, एकपेक्षा जास्त लेअर जर तुम्हाला सिलेक्ट करायचे असतील तर पहिली लेअर ती सिलेक्ट करा आणि दुसरी लेअर
सिलेक्ट करताना कंट्रोल दाबा आणि त्या तुम्ही लेफ्ट क्लिक करून पाहिजे तसे ॲडजस्ट करू शकता. आता मी सगळ्यात खालच्या लेअरवरती जातो. सगळ्यात खालची लेअर आपली ही वाली लेअर बॅकग्राऊंडची लेअर. ह्या लेअरवरती गेलं की मी कंट्रोल B प्रेस करतो आणि थोडासा ब्लू वाढतो याच्यावरचा. म्हणजे कसं एक प्रॉपर कलर कॉम्बिनेशन वाटेल. म्हणजे वरती एक रेड टाईपमध्ये ऑरेंज टाईपमध्ये कलर आणि खाली थोडा ब्लू टाईपमध्ये. त्याच्यामुळे एक ग्रेडियंट टाईप डिझाईन होईल आपली. चित्रपटाचा फोटो मी ऑलरेडी कट करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपली डिझाईन झाली आणि तुम्ही बघू शकता एकदम सोप्या आणि सिंपल ट्रिकमध्ये तुम्हाला एक डिझाईन बनवून दाखवली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि या व्हिडिओची डिस्क्रिप्शन फाईल मी तुम्हाला खाली लिंकमध्ये देऊन ठेवेल, ती तुम्ही तुमच्या PC वरती डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला हवं तसं करेक्शनसुद्धा करू शकता.